मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल आयफोन 13 प्रो मॅक्स मी ओपन करून दाखवलेला आहे आणि कसा चालू करायचा तेही मी तुम्हाला दाखवलेलं आहे। आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये फोनला स्क्रीन प्रोटेक्टर कसं बसवायचं ते दाखवणार आहे। तर या ठिकाणी माझ्याकडे स्क्रीन प्रोटेक्टरचा बॉक्स आहे। स्क्रीन प्रोटेक्टर फोनला लावल्यामुळे आपली जी फोनची स्क्रीन असते ती प्रोटेक्ट होते। तर चला तर आपण बसवूया या फोनला स्क्रीन। तर आपण आता या फोनला स्क्रीन प्रोटेक्टर बसवणार आहोत। तर माझा मुलगा या ठिकाणी स्क्रीन प्रोटेक्टर बसवून दाखवेल। ये क्लीनिंग किट, ये क्लीनिंग किट, ये प्लेस होल्डर येते वरती ठेवायचं फोनच्या वरती। ये स्क्रीन प्रोटेक्टर आहे, क्लीनिंग किट्स ते स्क्रीन प्रोटेक्टर आहे आणि ये प्लेस होल्डर आहे। तर येते आपण आधी ही क्लीनिंग किट आहे हे ओपन करणार। काय करणार आपण ओपन करणार। ये डस्टर क्या बोलते त्याला, ये डस्ट रिमूव्हर। काय आलंय बघू, काय आलंय। मग त्याला मायक्रोफायबर क्लॉथ घेतलंय आणि वेट वाईप्स आणि संपला, त्याच्यात पण काहीच नाही। तर आपण आधी मायक्रोफायबर क्लॉथनी साफ करूया। आता आपण डस्टर वापरणार। आता आपण हे डस्टर परत लावून टाकणार कागदला। आपण हे वापरणार, कसं लावायचं, आपण असं वरतून लावायचं। स्क्रीन प्रोटेक्टर आहे, आपण हे काढणार आणि मग आपण असं लावणार। मग खाली ठेवूनच करायचं आणि मग प्रेस करायचं सगळं आणि मग झालं बघा कसं। मग हे आपण काढून द्यायचं। मग हे राहतं तुमचा फोन, बबल्स आहे ते प्रेस करून टाकायचे आणि झालं। अरे बघा कसं साफ आहे स्क्रीन प्रोटेक्टर। हे बघा, वाटतंय का तुम्हाला? नाही वाटत आहे ना की स्क्रीन प्रोटेक्टर बसवलेलं आहे? कोणालाही समजून येणार नाही, पण यावरती आपण स्क्रीन प्रोटेक्टर बसवलेलं आहे। म्हणजे तुमची जी ओरिजिनल जी स्क्रीन आहे ती तुमची खराब होणार नाही। तुमचा हा फोन खाली जरी पडला तरी फक्त याला फक्त स्क्रॅचेस जाऊ शकतात गेले तर, पण तुमची जी ओरिजिनल जी स्क्रीन आहे फोनची ती अगदी सेफ राहते यामुळे। तर हे खूप महत्त्वाचं आहे। तुमचे महाग फोन असतील आयफोन सारखे तर
त्याला. आणि तुमचे रेग्युलर जरी फोन असले तरी सेफ्टीसाठी तुम्ही स्क्रीन प्रोटेक्टर बसवायला पाहिजे असं मला वाटतं. तर हे बघा छान झाला की नाही हा फोन.